सुरवेरी श्रीमद् भागवतमांतु तुकुनु सुखदेव गोस्वामी संगीलस्य एता निर्विद्यमानानाम् इच्छिताम् अकथो भयम् योगिनां नृप निर्नित्यम् हरेर नामानुकीर्तनम् एता निर्विद्यमानानाम् इच्छिताम् अकथो भयम् योगिनां नृप निर्नित्यम् हरेर नामानुकीर्तनम् हरेर नामानुकीर्तनम्। परीक्षित महाराजा का सुखदेव गोस्वामी सांगतास कसं सांगतास देवालय नामस्मरण देवालय जप मस्त फुल्ली आचार्य असना संगीलस त्यानंतर या भौतिक जीवनांतू विंगड कसले ना पूरा भौतिक आशय सोणू देवालय नमन कोरका आईची टॉपिक अंतू कसं कोरवत म्हणलेरी आजी 3 नमुन्यांतू टॉपिक डिवाइड केलेलं सर 5 नमुने सुरवेरी कंचे श्लोक कंचे रेफरेन्स आमगेले वेद पुराणांतू सांगला जप आणि कीर्तन कोर्च कधी म्हणाले आम्ही त्या 2-3 कडेन फर्स्ट सांगतास कोण सांगतास सुखदेव गोस्वामी सांगतास कोण सुखदेव गोस्वामी व्यासदेवाले ओतू आमक कशी व्यासदेव गोतू सानस्तंदोर नमक गोतस काशी मठांतू व्यासदेवाल नमन कोण सांगून दितस युधिष्ठिराले पौत्राक परीक्षित महाराजाक केदन सांगून दितस परीक्षित महाराज 7 दिसाना व सर्पाले तक्षक म्हणल सर्पाना तुका जीव मारू येता म्हण सांगताची पुरा त्याग कोरनु देवाले नाव ऐकूच कतिरी नैमिषारण्य वचनु बशील कडना अंतु सुरवेरचे श्लोक आम्ही कव्हर केलेला बाकीचे आणि मुखार सुन आमक 2-3 श्लोक कव्हर करूया ताजी फुडे हांव टॉपिक कसं सगळं डिस्कस करतास म्हणून सुरवेर सांगून दिता एक कंचे श्लोक खै तुकुनु आम्ही या श्लोकांत कंचे सगळं श्लोकांत सांगतास देवालय स्मरण कोरका म्हणाले दोन्ही कसं कोरका देवाल तिन्ही कसं म्हणले री कोणाल नाव आम्ही कोरका कोण तो नाव आम्ही केदनाय खडका चारीचे कसं म्हणले री कंचे नाव आम्ही जप कोरका कंची नाव म्हणले री कंची मंत्र कंची महामंत्र आम्ही जप कोरका आमक गोत्तस हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे त्या मंत्र म्हणका म्हणून त्या खै तुकून आमक म्हणले लास्ट जावनु कडेच कसं म्हणले री भाव जप करताना म्हणाले या 5 विषयाचे चर्चा आम्ही आजी चर्च कोरची फोड आमका एक कहाणी तू जलेरी इथे सांगतास देवालय नामस्मरण
कशी आमका उपकार पडता म्हणून. मस्त मस्त परस फूड एक वनांतू एक मृगारी आशिल्लो. तो मृगारी पळयलेलो कुडले सगळ्यांक काही भंय जात आशिल्लो. इतमितीन भंय जात आशिल्लो. तो मृगारी अंक मार्च मात्र नाही मृगाक. त्यानंतर ते वाटेन कोण सकड वता तांगेल पुरा वस्तू तांकां मारचे उपद्र दिवचे सकड करता आशिल्लो. भारी अन्याय करता एक दीस तू आमगेले नारद मुनी येता त्या वाटेन. नारद मुनी पळयले लेची भारी खुश जाले आमगेले मृगारीक चोराक. इतमितीन खुश जाले चंद वीण सतांतू आणि चांग चांग अवंगाले वस्त्र पुरा घालून नारद मुनी येतस भांगार सकड घालून देवाक देवाल स्मरण करून. नारद मुनी कोण म्हण गोत्तस न्हू तुमका. ब्रह्माले तू नारद मुनी बजाये वीणा राधी नारद मुनी बजाये वीणा नारद मुनी विषय नारद मुनी त्या खाडांत वनांत येतना नारायण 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 म्हण देवाल नाव करता येतस. तितली भितरी आमगेल्यो चोरू मृगरी येद्रा उडता फडक काही येद्रा रबला. नारद मुनी पळोवन आरामेरी पळोवन रबला ताका. उड्डील कुडले कसं म्हणत म्हणले री नारद नारद मुनी तोंडान काय चेंज कसले दिसनी ताका. विश्वास केलो नारद मुनी. ए पुता तू कसं मातस हांव तुका कसं चुकी केला ऐकत ना. चोराक कोप येता. तुगेले आशिल पुरा वस्तू इतके ज्यूश मारतस तू म्हाका ज्यूश मारू पळयतस. इतकी म्हणले री तो चोर म्हणता म्हाका मिगेल बायल नारद मुनी भारी बेजार जालेले पट्टाक. नारद मुनी सांगता तू इतके रशी पुरा करता तुका मना गोत्तस वय तांगेले निमन पळयला भाग जत्ताच वय म्हणून. ऐकलं लेची आमगेल चोराक मृगारीक भारीच मनान तू चटपट जाता. चटपट जल्ल कुडले तो लेखता इतके भाशी निमगेले ऋषीन मिगेल बायल चेडवाक तशी हांव पसून संशय येव न्हू. तर नारद मुनी सांगता तू एक काम तुगेले बायल चेडवाला वचून निमगे तुम्ही मिगेल आणि तू भाग जाताच वे म्हणून सांगता ना. नारद मुनी नारद मुनी बांधून घालता सांगता म्हणता
पुरा जना बस करायचा म्हणता अन्याय केलेला तो तुम्ही एक भाग तुम्ही घेता पाहिले तोंडारी पळो नो चोराक दिसता इथं बाई इमा कशी पळयतस म्हणून पळयतन कसं दिसता ती कुठल्या फटकनी म्हणता पळे इथे तुमगेला हांव सांगनी आमक पोसू मात सांगिल्या कसा वय वाटकोर का म्हणून तुमगेल खुशी तुम्ही कसले अन्याय केले री हांव जेवो मिगेल चरडू तांतू भाग जायनाची तुम्ही कशी कोरका तुमगेला कोणाही अन्याय करू सांगनी आमक पोसू मात सांगिल्या ऐकलं लेची आमगेल चोराक धस्क काही ओह त्यारशीन सांगिले स मुमू या पुरा डोळे उद्दा आणि हो आवले हात दोर सांगता हा व तुका एक मंत्र सांगून दिता त्या मंत्र उच्चारण कोरनो तू देवालकारी कोरका या पूरा वय वाटू सोडका सांगता आणि त्याला कन्नाला गिवचुनु राम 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 लेची आमगेल चोर ಒಟ್ಟು ಕಡ್ಕಡತ್ ದೇವ ನಾವ मस्त मन अंदिस्ता तृप्ती पाप केला म्हणलेरी तकल तोंडातून त्या उच्चारण येनाच कशी परिश्रम कोरणी तकल तोंडातून रामा म्हणलेलं ना नारद मुनील तोंड पळोन डोळ्यातून बळबळ येता उदाक अश्रू पळोन नारद मुनी दिसता देवा हायरी तुगेल नाव काडूताय जायना म्हणताका हांव कसं कोरचे म्हण सांगून देवाला नमस्कार करता नारायण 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 आणि तकेल कान्नान तू पास सांगून दिता मरा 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 ओ कुठलं आमच्या मड मरा म्हणलेली सूर करतो येमक येता गुरुदेव येमक येता म्हण सांगून भारी खुशीर असता आणि एकड़न फात्रारी वचून बसता आणि म्हणता मरा मरा कशी बसता चंद कोरनु नयंत वचून नाव नेवनु तकल ड्रेस पुरा चेंज कोरनु योगासनाचे पोसार बसतो तो आणि दोळ चिम्मी कोरनु स्मरण करता देवालय मरा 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 मराम राम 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 तपस करता करता
रामाल नाव तागेल मनांतू आणि उच्चारणांतू चंद जावन येता. शिला प्रभू सांगिल असं 50,000 वर्ष यो मृगरी देवाल नाव करतशिलो तागेले सुತ್ತमुत्तू पुरा जीवजाल वत्ता आशिल्ले चर्ता आशिल्ल्याची ताण बशिले जागेरी हल्ल नतील मितीन पुरा मुई तागेले अंगारी हुत्त बंत आशिल्ल्याची पुरा सकलो हुत्त जावन तागेले आंग दिसना जाता जलेरी भित्तेर तुकुनु राम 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 देवाल नाव ऐकतच मस्त वर्ष नंतर तो पूर्ण शुद्धी जाता शुद्धी जाताना तागेल्या हृदयात तुकुनु प्रकट साष्टांग नमस्कार उठोनु या मृगारी रामाले आधार बिंदू नमस्कार करता रामाल अनुग्रहाना मुखार सीता त्यावेळारी ताज नंतर केदनाय या पूरा काम पापा काम सोडू केदनाय नामस्मरण करून खाडा तुकुनु वन तुकुनु त्यांनी फलम सगळं घेऊन बायल चढवा घेऊन मुखार सीता अस एक पंता त्यांनी तश म्हणताना एक नैंत लेवत्ता असाची त्या नैंत लेवत्ताना कोरंजू म्हणलेले दोन्ही पक्षी ते बैसून असतात त्या पक्षी लगी एक मृगारी तगल वरीची तगल फुडले कालागती अशील वरी भाण चंद को एक रुख बैसून आमगेल मृगारीक आता मृगारी नाव कसं लत वार मुये हुत्तांतू चुकून मेळल मितीन जलल मितीन प्रकट जलल मितीन देवाला तंगे नाव वाल्मिकी म्हणून दवरला तशी असताना ते अनेक पक्षी पळोवन भारी बेजार जाता तेंचो मनांत लेखता हो एकले दुश्मरली मू अनेक लेख पळय थडपड येतास पळोवन तू मृगारी सुरवेर आशिल्ले हे पद्य शीची तदनंतर पुरा रामायण आमगेले वाल्मिकी ऋषी बरयता भारी चंद रागारी आणि भारी चंद मीटरारी भारी चंद नमुनेरी श्रवण कोर्चकतिरी देवाल भाव येवचकतिरी देवाल भाव पूरा मना घेवन वाल्मिकी रामायण बरयता हान तुम्ही तुकुनु आमगे कसं सकळ शिकू असं एक जाम शिकू संग चांद फुल्ले एक श्रीमद भागवत सांगू अस एक देवाल कार्यांतू भागीदारी जावन आशिल्लो
त्यानंतर तांकां पुरा नमुनेरी सहाय करतशिलो पुरा वेद पुराण तांगेले तकून आयकून मना कोरून घेतशिलो ताजे नंतर देवाले अम्मान एक देवडान अम्माक राती वतना चब्बून अम्म मोरून वता आनी ते चल्लो देवाले स्मरण कारून मुखार सीता कडेरी देवाले साष्टांग नारायणाले नारायण दिसता हृदयांत आनी येवची जन्मांतू नारद मुनी जाता तेंची एक पंत पुणी परम वैष्णव जावन आशिल्ली कोणाकय मेळ्ळी म्हण जाल्यार तांगेल संगांत कून आमकां भारी बेनिफीट आसा दोनीचे कसं म्हणल्यार गुरुले अनुग्रह मेळ्ळी म्हण जाल्यार भारी बेनिफीट आसा कसं बेनिफीट आसा श्रीमद भगवद्गीतान सांगिल्लें आसा तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिनः तत्त्वदर्शिना आमकां कसं जावका म्हण गुरुले नमस्कार घालून निमगेलेरी एन्क्वायर केल्लेरी गुरु तृप्ती जावन आमकां दिता गुरून केन्नाय दिवची कसले आमकां सूख करूंक की नाजाल्यार घराय कार की सामान की नाही दिवचे देवाले विद्ये देवाले विषय आमकां दिता तिन्नीच कसं म्हणल्यार दृढ निश्चय कोरनो श्रीहरील नाम कळ्ळी म्हण जाल्यार परिपूर्ण विश्वासार श्रीहरील नाम कळ्ळी म्हण जाल्यार ताजे काही होड हे भूंयंतू विंगड कसले ना हे तिनी पाटू आमकां अंतकून मेळटा सुरवेची दोन पाटू आमकां कळ्ळे कसं म्हूण शास्त्रकय लव मात्र साधू संग सर्व सिद्धी हया साधू संगामितीना दोन्हीच कसं आशिल्लें तद्विद्ये प्रणिपातेन गुरुला वचून नमस्कार घालून आमकां कसं जावका देवाल कार्य आमी एन्क्वायर केली म्हण जाल्यार गुरु सांगून दिता तिनीच कसं आशिल्लें श्रीहरील नाम स्मरण करूंक आमकां ताजे काही व्हड कसलेय ना हे तिन्ही विशय आता आमी डिस्कस विषय कसं अनेक वेद पुराणांतू या विषय सांगिल्लो आसा एक आमी आता डिस्कस केलेले श्रीमद भागवत मातकून सुखदेव गोस्वामी सांगिल्ले दोन्हीचे कंच अंतकून म्हणल्यार श्रीमद भागवत मातकून वची जाल्यार कोण सांगिल्लें म्हणल्यार यमराजान तागेले यमदूताले सांगिल्लें ते श्लोक संच स्कंदांतू तिन्नी अध्यायांतू 22nd श्लोक एतावान एव लोकेस्मिन् पुंसां धर्म परस्पृत भक्ति योगो भगवती तन्नाम गृहणादिभिः कसं सांगता असं या श्लोकांतू आमगेले देवाल नाव नंतर विंगड कसले ना धार्मिक जीवनांतू ये मनुष्य शरीर ये मनुष्य लोकांतू आम्ही जीव जावन आशिल्ले आम्ही देवाल कार्य नाव काणी म्हण जाल्यार कांय फायदा ना म्हण कोण सांगता असं यमराजू तागेले दूता तांकां सांगता असं ती म्हणल्यार ह्या अध्यायांत कसं चर्चा करता म्हणल्यार अजामिल म्हणून एक ब्राह्मण आशिल्लो तो ब्राह्मण पुरा वायट काम करून तागेले पुत्ताल नाव मरणा वळ मोरून गेले ಕೂಡಲೇ थई यमदूतानी विष्णुदूत येवन चर्च करू सुरू करताची
चर्चा करताना कसं म्हणता होतं स्व विष्णुदूत म्हणताची ताण नारायणाला नाव कळला मरताना यमदूत कसं म्हणताची तगेले हिस्ट्री कान पळतोय तुम्ही पुरा वाईट काम केलं ताणे तुमक वरच कसले राईट ना आमक सोंड दियाची म्हणून त्या बेजारारी आणि यमदूत सोलवून नारायणाला नाव कळलं मी तिने सोलवून मागशी यमदूताला वचून सांगताची कसं करचे म्हणून यमराजू आमगे यमदूताला सांगत असं कसं सांगत असं देवाल नाव नंतर ताजे ये जगतांतू विंगड कसले ना कोण यमराज सांगितले सुरवेर कोण सांगितलं सुखदेवानं ओके आम्ही ऐकले आमगे मरणाचे कारण जावनाची ताजी मुख्य मनीषू यमराजांताय देवाल नामस्मरण श्रीहरील नामस्मरण सांगला तंतुयमक तृप्ती ना म्हण जावो श्रीदाम कसं म्हण भगवद्गीत कसं म्हण गोत तसं भगवद्गीतांतू 9वा अध्यायांतू 14th श्लोक सांगिल असं कसं सांगिल असं सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रता नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते कसं म्हणतस देवंगा कोण कोणाला म्हणतस कृष्ण अर्जुनाला म्हणतस आमको पुरा विश्वास असं भगवद्गीतांतू आम्ही भगवद्गीता वाचली म्हणतासची कसं म्हणतास देवांगा मिगेल नामस्मरण करायची कशी कोरका पूर्ण विश्वासार कोरका त्यानंतर कसा कोरका तुम्ही नमस्यंतस्यु माम भक्त्या मिगेले एद्राक दंडवत नमस्कार घालयाची अडोड्ड मनीष परमात्मा पूरा मिगेलेशी उडगासारी मिगेले उडगास काणू मिगेले मनन कोरनु असची म्हणून कृष्ण अर्जुना कोणाक अर्जुनाक जप कोरका श्रीहरी जप कोरका त्यानंतर आमगे समाजाची गौडसार ब्राह्मण जावनशिले सनातन गोस्वामी तगले भगवत भागवतामृतांतू एका स्कंदांतू एका अध्यायांतू 9वा श्लोकान कसं सांगता असं जयती जयती नामानंद रूपम मुरारे विरमित निज धर्म ध्यान पूजादियज्ञम कथामग्नि सकृत आथम मुक्तिधाम प्राणिनाम यत् परमं अमृतमेकं जीवनं भूषणं मे जयति जयति क्रिस्टियन्तु नामानंद कोणाल नामानंद श्रीकृष्णाल श्रीमुरारील रूपांतु जयति जयति नामानंद मुरारे बाकी पूरा तुम्ही नामस्मरण करायची विकड कसले मुरारी नामरूपांतू मस्त वेद पुराणांतू जपाचे आणि कीर्तना विषय कसं सांगला म्हणू श्रीमद भागवतातून कसं सांगला म्हणून पळूया कसं सांगला श्रीमद भागवतातू दोष निधे राजन अस्ति एको महान गुना
कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंग परं व्रजे. हा परीक्षित राया या कलियुगांतू इतकी घोर जाणशील कलियुगांतू कले दोष निधे राजन, कलेर दोष निधे राजन. एक गुणस एको महान गुणान. कसं ते गुण? कीर्तनादेव कृष्णस्य, श्रीकृष्णाला नाव केदनाय कीर्तन करू का. तज्जे काही होड परम जावनशील विंगड कसले ना. खई परम जावनशील जागेर गोलोक वृंदावना पावका जलेरी कीर्तनादेवस्य, कीर्तनादेव कृष्णस्य. कलियुगांतू देवाल ना पडूक अंग सांगून दित परीक्षित महाराज. एवचंद चारी युगा विषय सांगता असेल. कृते द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरि कीर्तना, कलौ तद्धरि कीर्तना. देवालय नामस्मरण कलियुगांतू संगीलस. कलियुगांतू देवाल नाम कळले मितीन हाजी फूड येशिले पुरा युगाचे फल कलियुगांतू देवाल नाव कळले म्हणता. हाजी फूड कसं संगील? सत्ययुगांतू ध्यान करू संगीलस, त्रेतायुगांतू यज्ञ करू संगीलस, द्वापर युगांतू देवाल नमस्कार ते पुरा बेनिफिट फल आमका कलियुगांतू लॉटरी मेळल वरी. इतली पाप आशिल्ली लॉटरी मेळल वरी जाग इतली पाप आशिल्ली युगांतू लॉटरी दिल्ल वरी देवान एक कडेन बैसून देवाल नामस्मरण परिपूर्ण विश्वासार केल्लेरी ताचे फल मेळता म्हणून सांगितलं. खंय सांगितलं? श्रीमद भागवतमांतू सांगितलं देवान. श्रीमद भागवतमांतू ये भूमी गीता म्हणले अध्यायांत आयिल्स. तांतू कसं सांगता म्हणल्यार पुरा या कलिकालांतू बाकी पुरा नाश जाता, सत्य मात्र असता. जलेरी देवाल नाव स्मरणंतू एक जीवाक वैरी उडयत म्हणले सांगता. आणि श्रीमद भागवतमान मात्र वे नाही, स्कंद पुराणांतूय सांगितलं. स्कंद पुराणांत कसं सांगला? श्रीला जीव गोस्वामी ना चातुर्मास महात्म्यांतू ये स्कंद पुराणाची ये श्लोक सांगितलं. ततच्चैवोत्तमं लोके तपः श्रीहरि कीर्तनं कलौ विष्णु प्रिय आचरे. तप श्रीहरि कीर्तनम, श्रीहरिले कीर्तन कोरका तज्जे काही होड बिगड कसले ना. केदना? कलौ युगे विशेषणे. केदना? ये कलियुगांतू. कशी करचे? विष्णु प्रीत्ये समाचरे. विष्णुक संकीर्तन कोरनु, विष्णुक संकीर्तन कोरनु जप कोरका, श्रीहरिले जप कोरका तज्जे काही होड युगांतू ना. नारदीय पुराणांतू संगीरस अनेक वर्ष या आशिल्ले भितर रुची आशिल्ली वर्ष
हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामैव केवलम् कलो नास्त्येव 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 गतिरन्यथा हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामैव केवलम् कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा तू कसलं कलौ नास्त्येव या कलियुगांतू नास्त्येव लेना कसं नंतर देवालय नामस्मरण तर आम्ही कंच युग कसं करू का म्हणाला स्मरण वेद पुराण काही चांगलं कळलं आता मी कसं बोलायचं म्हणणारी कोणाला नाव आम्ही स्मरण कोरका म्हणून सांगितलं असं कोणाला नाव स्मरण कोरका म्हणून काही सांगला कोणाला नाव म्हणू कसं म्हणून बोलूया त्या ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशसः श्रेय ज्ञान वैराग्ययोश्चैव सन्नं भाग इतिंगना ऐश्वर्यस्य समग्रस्य वीरस्य यशः कौन सांगितले विष्णु पुराणांतू पराशरांनी सांगितले वेदव्यासाला अन्नान कंचिक अवसरान सांगितले भगवान म्हणलं कोण म्हणून कोळोका म्हणजे री या ऐकयाची विष्णु पुराणांतू ऐश्वर्यस्य पूरा ऐश्वर्यशील अनलिमिटेड समग्रस्य वीरस्य कस वीर तरले असं म्हणाला वीर म्हणलं कसं बल स्ट्रेंथ म्हणतात बल यशस्स कीर्ती श्रेय चंदाई ज्ञान विद्या त्यानंतर कडेच कसं असेल वैराग्य वैराग्य म्हणल्यारी कसलं म्हणून दुड्डू धन ऐश्वर्य पुरा एकंत भल कीर्ती चंदाई विद्या वैराग्य कशा सुखात संपूर्ण जान सुख थोडे वीज असतात थोडे पूर्ण पुरा क्वालिटी अशील मनीषू अशील व्यक्ती देव मनशावर नाही मनशाक एदे एदे असते देवालंश असलंतू ऐश्वर्य जवो वीर्य जवो यशस् जवो श्रेयस जवो असं जलरी एदे असते जरी देवाक संपूर्ण जावनो भगवान म्हणल्यारी संपूर्ण जावनो ये असं श्रीमद भगवत तू अर्जुन कृष्ण कसं सांग
थंचे अध्यायांतू श्लोकान सांगूस कसं म्हणले री कृष्णा म्हाका कळलं तू कसं म्हणून अर्जुनान सांगचे अर्जुन वाच परम ब्रह्म परम ओके परम ब्रह्म परम धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवम् अजं विभुम् आयुष्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यास स्वयं चैव ब्रविष्यमे अर्जुनाना कसं सांगची म्हणले री तेव्हा कृष्णा तूची सगळापशी होडू सगळापशी प्युअर जावन आशिल्ली तूची एब्सोल्यूट ट्रूथ जावन आशिल्ली तूची तुगेले काही होडू कोणेय नाची तू सर्व व्यापी जावन आस तू आशिल्ले भितरी पुरातन जावन आशिल्ले मनीषू तुगेले जनन जल्लल ना तुगेले काही होड ना या पुरा आवा नारदाला तुकून ऐकला असिताला तुकून ऐकला देवलाला तुकून ऐकला व्यासदेवाला तुकून ऐकला आता तू मिडले सांगतास देवा तू हो विंगड पद्मपुराणांतू अद्य कसं सांगला नाम चिंतामणि कृष्ण चैतन्य रस विग्रह पूर्ण शुद्धो नित्य मुक्तो भिन्नत्वान् नाम नामिनो नाम चिंतामणि कृष्ण चैतन्य रस विग्रह ये पूरा संतुष्टाचे तू भंडार देवा पूर्ण भंडारू तुगेले काही पूर्ण जावन वशिले पिंगड कोणेय ना तुगेल नाव नंतर आम्ही कोणाला नाव काढूचे नाम चिंतामणी कृष्ण देवान सांगितलं सर पिंगड काही सांगितलं सर श्रीमद भागवत मानतू चित्रकेतू म्हणलं चित्रकेतू कसं करत मला नामदेव बघता ना चित्रकेतू वैरचे प्लॅनेट पार्वतीनी सुनू मोग्गान बाई सुनसची त्या पळयले कुडले चित्रकेतू हाशील कुडले पार्वतीक ते पळोवन भारी गजार जाता पार्वती सांगता शाप दिता तू येवची जल मानतो तू राक्षस जा म्हणून ऐकलं लेची आमगेलो चित्रकेतूक चूर कसले जायनी म्हण देवाल नामस्मरण कारणाशील तो येवची जल मानतो वत्रासुर जनन करता तेदना शिवान सांगिलस पार्वतीक फळ देवाले भक्तू म्हण रश्यस शाप दिता नाही तक एक चूरू तका भय नाशिले
नाहं विरिञ्चो न कुमार नारदो न ब्रह्मपुत्र मुनयः सुरेशाः विधामयस्येहितम् अंस अंसक अंसकंसक ना तत्स्वरूपं प्रत्यागेश मानिना. कसं म्हणलं म्हणले री देवाला देवाक आम्ही आव कोण शिव उजावनशील मक्का ब्रह्माक अश्विनी कुमाराक नारदाक त्यानंतर ब्रह्माला पिंगड चरडुवांक आणि पुरा ऋषी मुनिक त्यानंतर पुरा देवता देव कोण म्हणल समा कळणी आम्ही देवाले अंश सुपुरोच आम्ही पुरा जल्लेरी आमचं देव कोण म्हणून या अधिकार देव कोळका म्हणजे री स्वयं रूप श्री श्रीहरीची कणके कोळू जाय देवा म्हणून सांगून शिव पार्वती सांगून दित आमले कुणच शिवागोत नाशिल्ले म्हणून आमक सांगून दिवच कतेरी परम वैष्णव जावनशील शिवान हे पार्वती सांगून दिली फळे देवाल भक्ता लोट खेळ नका तांका देवाल अनुग्रह केदनाय असता आम्ही ते सहान म्हणून पळोच देव म्हणाले पार्वती का असं त्यानंतर विंगड खै सांगिल असं पंचा अध्यायांतू सुर्वेर्च श्लोक श्री ब्रह्म समेतान सांगिल असं ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व ईश्वर परमा इटर्नल व्यापक देह अनादिर आदिर गोविंद तो गोविंदु आमगेले कृष्ण तक केद्न मळल जीवन मळल सूर जलल मळल ना अंत मळल ना पूरा जी कारण सर्व कारण जावनशिलो तोची देव कृष्ण म्हणून ब्रह्म सांगून दित अस. आता मी मस्त कडेन तुकून कोणाल नाव मी कोरका काजप कोरका म्हणाले मना करून घेतलं आता मी रात्र वेद व्यासाना श्री वेद व्यासाने हे उत्तर दिलेलं असं हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे इति षोडशकं नाम्नां त्रिकालकल्मषापहम् नात परतरोपाय सर्ववेदेषु विद्यते. वेदव्यासन कसं सांगचे देवाना लिटररी इन्कारनेशन जावनशील देवाना हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे अशिले 16 नाव आम्ही तीन लोकांतुय केदनाय काडुका म्हणून श्री वेदव्यास सांगून दित असत ना आमक वेदव्यासन सांगिल मात पावना विंगड सांग्याची म्हणलेरी संतरान हरे कृष्ण कृष्ण
सर्व वेदेषु तुष्यते. कसं सांगलांगय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे म्हणलं सोळ नाम या कलियुगांतू आम्ही कडका म्हणून नारद मुनी सांगितलं असं जप कोरका म्हणाले. आमका तर खंयची नाम कोरका म्हणाले कळलं. आणि आमगेले भाव कश्य सुका या पूर्ण त्या श्री श्री शिक्षाष्टक सांगितलं असं कसं भाव कडका म्हणाले. सहिष्णुना अमानिना मानधेना कीर्तन आमगेले मन येत नाही जप करताना कशा सुका म्हणले री दर्भ ग्रास स्टॉप तण एक तणावरी आम्ही नेलारी असू का सगळे काही तो गुजावना सुका तुमकूड गास सुका फुल्ली वारकी डिस्ग्रेस विश्वरूप प्रभुजीन सांगितलं असं उद्धवान मग गुण घेतील असके गोपील पाया धूळी मिगर मत्यारे पडका म्हणून ताजी कतरी एक जन मुगेतील असं तणावर जाऊन त्यातनं प्राईड कान घेऊन पूरा जनाला नमस्कार का तंका तंकल तुकून मागशी कसले फल मेल्स तसले कनती दिलाय देवाला नमस्कार करून त्यात नाही देवाला उडगास कडका कसले नमुने रे आमका अहंकार कंचे असून ज म्हणून श्री श्री शिक्षाष्टक मानतो 3 वर्षा सांगितलं. त्यानंतर भक्ती रसामृत सिंधू आणि पद्म पुराणांतू सांगितलं आमगेल्या रूपा गोस्वामी एवढं सारस्वत रामन जावनशील रूपा गोस्वामी सांगितलं अत श्री कृष्ण नामादी ना भवेत् ग्राह्यमिंद्रियै सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदा. कृष्ण नाम नाही आम्ही काढताना परिपूर्ण जाऊन पूरा नमुने रशील भौतिक इच्छा सोडून घेऊन जाऊ का त्यातनं कृष्ण आमगे जी पूरा आणि संगीत आता आम्ही खंची भावारी खंची नमुने देवाल नाव कडका म्हणून सांगितलं अंगा आम्ही जस्ट आमगेल कतरी चर्च कसं केलेलं म्हणून पळोच कतरी कसं सगळं डिस्कस केलेलं आम्ही चर्च केलेलं एक जप कीर्तन जीवनाची कंची युग सगळा कलियुगांतू कसं म्हणून सांगून दिला तिन्हीचे कोणाल नाव काढू का म्हणलं वेद पुराणांतू खै सकट सांगला म्हणलं आम्ही पळयलं. त्यानंतर खंचे महामंत्र आम्ही सांगशील हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे शिल मंत्र खै तुकू नु म्हणलं
आम्ही पळयले त्यानंतर आमगे भाव कश असू का हे जप करताना म्हणून पुराणातूनच पळयले कशेच कडास का म्हणून आव अत्त ही चर्च केलेले इದೇ नमुनेर जानस का ಏನಂತ मस्त रेफरन्स आमगेल पुराणांत आसा या विषयांतू कसले पुणी चुकी जल्ल म्हणजे संगीलंतू पूरा निगेल मितीन मात्र कसले पुणी चांग जल्ला म्हणजे पूरा मिगेले गुरुदेवाले जो वैष्णवाचार्याले अनुभव मितीन मक्के सांगू जल्लाले